आपला हात जो आहे तो इकडे असं टच करायचा. अच्छा. आणि इकडनं असं कॉइन टाकायचं. कॉइनला इकडे असं उभं राहिलं हां. तर मी तुम्हाला 10 रुपये देणार. अच्छा. हां, एंट्री फी 5 रुपये. ओके ओके ओके. आणि एंट्री फी दिल्यानंतर किती वेळा असं करायचं? एकदा, एक चान्स. फक्त एकदाच करू शकतो. हे थंड आणलं किती रुपयान देतला? 10 रुपयान का 15 रुपयान? असा ह्यो माझो भाचो हा आणि ही माझी सक्की बहीण मोठी अमृता. तर ह्या माझ्या भाच्याचं दुकान असा. भाच्याच्या दुकानात दिल्यावर माका फुकट गावतला. हा ओमो किती रुपये? तुम्ही आराध्य लस्सी खूप ठिकाणी बघितलं असतं दुकानांमध्ये. तर ही जी आराध्य लस्सी आहे ना, जी फेमस असा सगळीकडे, तर ही ॲक्च्युली आपल्या एरियामध्येच होता. ही बघा, पत्ता मसुरे, डांगमोडे, तालुका मालवण. ही एक आयडिया त्यांनी मस्त केलं ना. आता उद्या तर दिवाळी आपली पहिली अंघोळा, मग ही घेऊ शकता कोणतरी, जी आपल्या घराकडेच मिळतात. आजूबाजूच्या कुठच्या तरी वेलीवर असतात, जी 5 काढून आणल्यानं आणि 10 रुपयाक विकता. म्हणजे ह्यो पण एक बिझनेसचोच भाग झालो हा. साधा पाणी या यामध्ये आता दिसत नाही तुमका बघा पेटताना. ह्याच पाणी ह्याच्यात ओतला की ते पेटतं लोबल. एक नंबर. असले प्रोडक्ट काहीतरी आणू गए. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असा. आज मी तुमचा रोजच्यासारख्या स्वागत नाही केलं आहे की कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर थोडासा तुमका युनिक म्हणजे वेगळा वाटला असताला. पण ह्याचं कारण असं असा की आज मी कुठच्या आठवडी बाजारात नाही, पण बाजारामध्येच असेल. तर कुठच्या बाजारामध्ये असं ह्या तुमका थोड्याच वेळात बघूक मिळतला. आपण कोकणातील आठवडी बाजारची सिरीज जेव्हापासून चालू झाली आहे ना, आपण वेगवेगळ्या बाजारात जातो तिकडे ह्या बघूसाठी की कुठची आपल्या पिका मिळतात किंवा कुठचं तिकडे प्रोडक्शन म्हणजे तयार कुठचे वस्तू होतात, मॅन्युफॅक्चर कुठे होता किंवा सर्व्हिस कुठे होता, काय ह्या सगळ्या बघूक मिळतात. परत वेगवेगळी पिका ज्या एरियामध्ये असत ना, ती कुठच्या एरियामध्ये काय पिका आपल्याला बघूक मिळतात, त्यांची किंमत किती असा, ती कुठे सप्लाय होतात, या सगळ्या आपल्या घर बसल्या बघूक मिळतात आपल्या चॅनलमार्फत. पण आजचा जो बाजार आहे ना, तो इंटरेस्टिंग ह्यासाठी असा, मी असे आमच्या इकडनं म्हणजे विरणीच्या बाजारापासून एक 10 किलोमीटरच्या अंतरावर असलेल्या मसुरे गावात, आणि त्या गावात भरतगड इंग्लिश मीडियम स्कूल असा. तर ते पालकांनी आणि शिक्षकांनी असं दोघांनी मुलांसाठी एक जो उपक्रम केल्याने आहे ना, तो असा गावठी बाजाराचा व्हिडिओ म्हणजे उपक्रम. तर ह्यो जो व्हिडिओ आपण करू गेलो ना, तो असा मुलांचो बाजार म्हणजे शाळेतील मुलांचो बाजार, हे व्हिडिओ आपण आज करू गेलो या भरतगड इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये. तर मी तुमका दाखवते, ही शाळासुद्धा दाखवतोय आणि कुठे काय हा तासुद्धा दाखवते डिटेल्समध्ये. आणि वरती नंतर आपण टेरेसवर जाऊन तो जो बाजार भरताना तो आपण तिकडे आपल्याला भेट द्यायची असा. तर ह्यो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा, इंटरेस्टिंग असा, आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून असे उपक्रम ना आपल्या आजूबाजूच्या शाळेतसुद्धा आपल्याला घेऊक मिळतील. तर व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा, शेअर करा, आवडलं तर लाईक करा आणि कमेंट करूनसुद्धा सांगा व्हिडिओ कसा होतो. चला जास्त वेळ न घालवता व्हिडिओ आपण सुरुवात करूया. तोपर्यंत आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईबचं बटन दाबा आणि कोण रेडिओ नावाचा इंस्टाग्रामला पेज असतं त्याच्यासुद्धा नक्कीच फॉलो करा. चला व्हिडिओची सुरुवात करूया. तर ह्यो रस्तो गेलो ना, ह्यो मजदा तिट्यावर गेलो हा, म्हणजे जकात तिट्यावर जो बेळणा मालवण रोड आहे ना, ते काही जॉईंट होता रस्तो. या साईडला SBI बँक असा, पुढे मसुरा बाजारपेठ असा, ज्याची व्हिडिओ आपण ह्याच्या अगोदर केलेलो. आणि त्याच्यामध्येच म्हणजे स्टेट बँकच्या बाजूकच मसुऱ्यामध्ये ही आहे ती भरतगड इंग्लिश मीडियम स्कूल. तर आतमध्ये आपण जाऊया आणि बघूया शाळा कशी आहे ती. आणि टेरेसवर त्यांचो बाजार भरतलो आजचो, जो वरती जाऊचा आपल्याक. चला, आपल्याक समोर दिसता ना ह्या ऑफिस असा, आणि इथून त्यांचे सगळे वर्ग वगैरे चालू होते. बघा, स्टँडर्ड 1, 2, 3, 4, 5 नर्सरीपासून 10वीपर्यंत पूर्ण सगळे वर्ग तिकडे इंग्लिश मीडियमचा मसुऱ्यामधला आता. आणि समोर जिनो दिसता आपल्याला, त्या जिन्यावरनं वरती जाऊचा, एकदम वरच्या फ्लोअरला आपल्याक मार्केटमध्ये जाऊचा असा. चला, या फर्स्ट फ्लोअर असा, जिकडे मसुऱ्यामधली धार्मिक स्थळं सगळी दिसतात, जी तुम्ही पण पॉज करून बघू शकतास कुठे काय असतात. ती धार्मिक ठिकाणं जी आहेत त्यांची नावं आणि त्यांचे फोटो असे आपल्याक समोर दिसतात. त्यासाठी मसुरेमधील जैवविविधता, प्रमुख प्राणी, हे बघा. त्यानंतर मसुरेमधील जैवविविधता, प्रमुख कीटक, त्याच्या पुढे प्रमुख फुलपाखरे, त्यानंतर प्रमुख मासे,
आणि त्याच्या पुढे प्रमुख पक्षी असे वेगवेगळे बॅनर केलेले आहेत जे विद्यार्थ्यांका वाचून त्याच्यानंतर मराठीत आणि इंग्रजीत असे दोन्ही तुमका तिकडे नावं लिहिलेली आहेत जे विद्यार्थ्यांका त्याची मदत होऊ शकता. इकडनं आपल्या स्टॉलला सुरुवात झाली आहे. आपण आता सगळ्यात वरच्या फ्लोअरला असो टेरेसवर आणि इकडे सगळी तुमका मुलं पण दिसतात आणि त्यांचे पालकसुद्धा दिसतात जे खरेदी करू गेले आहेत. तर मुलांनी वेगवेगळी दुकानं लावलेली आहेत. आपण प्रत्येक दुकानामध्ये जाऊन बघूया कुठची दुकानं आहेत ती. इकडे आपल्या वडाच्या पटचे असत. तुझं नाव काय? हा प्रथम. आणि नाव पूर्ण नाव सांग. प्रथम पालव. अच्छा, तर तू काय काय आणलं? या घरी केलेला का सगळा? घराकडे केलेला आहे केक. अच्छा, हे पण घरीच बनवलं काय? फ्रेश बेक विथ लव. अच्छा, चांगल्या प्रकारचे प्रोडक्ट असं तिकडे ठेवलेले जे तुम्ही बघू पण शकतास आणि खरेदीसुद्धा करू शकतास. चला पुढे काय बघूया. वसिष्ठ गेम सेंटर 5 रुपये द्या 10 रुपये घ्या. काय करायचं? तुझं नाव काय? माझं नाव वसिष्ठ किशोर बोगले. हां, आपला हात जो आहे तो इकडे असं टच करायचा. अच्छा. आणि इकडनं असं कॉइन टाकायचं. कॉइन इकडे असं उभं राहिला हां, तर मी तुम्हाला 10 रुपये देणार. अच्छा. हां, एंट्री फी 5 रुपये. ओके ओके ओके. आणि एंट्री फी दिल्यानंतर किती वेळा असं करायचं? एकदा एक चान्स. फक्त एकदाच करू शकतो. अच्छा, तू कुठचा? तू विद्यार्थी? मी तुझं गाव कुठचं? गाव माझं माळगाव. माळगावचा तू? हो. ओके ओके ओके. तर ह्यो फनी गेम्स घेऊन येलो आहे एक मित्र जो मस्त आहे, इंटरेस्टिंग असा. चला पुढे पण बघूया. इकडे मोठा दुकान एक लागला, तिकडे काय काय हा बघूया. कुरकुऱ्याची पॅकेट वगैरे ठेवलेली आहे. कदाचित ह्यो पण गेमच असतो, रिंग वगैरे टाकूचो की विकूक ठेवलेली आहेत. बघूया काय आता. हे विकूकच ठेवलेली आहेत नाही, विकायलाच ठेवलेली आहेत ना सगळी. रिंग टाकायचं आहे. अच्छा, रिंग कुठे आहेत ते? किती रुपये? अच्छा. तू कुठचं? तुझं नाव काय? विक्रांत. अच्छा, रिंग दाखव ना एक. हे तू घरी बनवले आहेस काय? अच्छा, तर वायरचे आहे ते बनवलेले. हे बघा घरी बनवलेले आहेत वायरचे. त्यांनी हे जे पोलाचे वायर असतात ना ते वेस्टेज वायरचे बनवलेले असतात जे रिंग टाकायचे. इथे रेषा लाईन मारून ठेवलेली आहे बघा. त्याच्या मागे राहून टाकायचा. जर पडलं तर आतमध्ये तुमका मिळू शकतं. 10 रुपये एक रिंग आणि 20 रुपयाचे 3 रिंग असे त्यांनी ठेवले ना. हे घे. इकडे रेटचा कम्पेअर करूचा नाही रेटशी, कारण ह्यो मुलांचा बाजार असा. काय म्हणतास पुजारी? तुमचं मुलगो पण इकडे जा. अच्छा, तू कसलं दुकान आणलं? शकवा त्याच्या मासे आणायचे ना तू. सुकटा घेऊन यायची. पालवानी लावल्या ना स्टॉल. होय काय? पालवानी स्टॉल लावल्या ना मस्त पैकी. सगळ्यांनी येवा. अयश तू काय घेऊन आलायस? पप्पांच्या दुकानातलं काय आणलं नाही ना? अयंश आपल्या बाजारातलोच असा. सिद्धू दादाचो मुलगो इकडे आलो. हो पालव. स्टॉल मालक नाव सांग तुझं. सुशील पालव. अच्छा, तुझं नाव? ह्यो पण आपल्या बाजारामधलंच. आणि तुझं नाव? या सगळं पटलं. तर तुमचा पार्टनरशिप मध्ये असा? तिघांचं दुकान पार्टनरशिप मध्ये? नाही. 4 जण असास? एक खया मग. अच्छा, मजा येता जरा. ह्यो बाजार जरा एक वेगळो फिराक मजा येता. 5 रुपये. आणि दुकानात किती रुपया? तेवढा जा. मग तुका प्रॉफिट काय याच्यात? तुका प्रॉफिट काय? फायदो किती तुका? तुका फायदो किती त्याच्यात? होय काय? ह्या किती रुपये? 10 रुपयाचे 2 लाडू. अच्छा, हे कोणी आणलं? तू आणलं? इकडे पण एक गावठी प्रोडक्ट आपलं काहीतरी, तो बघूया. ए मार्ट. एमन. अच्छा अच्छा, आपले वाढलीचे. हा माहिती, ओळखतोय का मी. डी मार्टचा त्यांनी ए मार्ट केला ना. भारी. दुकानाचं नाव 1 नंबर आहे. आणि ही त्यांनी भाजीपालो आणलं ना. काटते होते का? येस. नमस्कार. राजू दादा इलो आपलं इकडे. आणि त्यांनी काजूगर सुद्धा आणलं ना. हे काजूगर आहेत आपले. 170 रुपये पॅकेट आहे. होय होय होय.
पाकळी आई 150 रुपये. ही काय सॉल्टेड आहे? मग नॉर्मलच आहे ना पाकळी. हे मसाला कॅशू आहेत ना? हे कुठचे? पेरी पेरी मसाला 100 रुपये पॅकेट आहे. स्वस्त आहे मग खूप. किती ग्रॅम आहे? 100 ग्रॅम आहे? 150 ग्रॅम आहे. अच्छा. आणि हे 150 ग्रॅमच आहे. ओके ओके ओके. तर ए मार्टमध्ये आपल्या काजूगर मिळतात आणि ही भाजी मिळतात. अच्छा चला पुढे जाऊन बघूया आपण काय काय हा अजून. तर जय भवानी स्टॉल मसुरे येथे चायनीज भेळ मिळेल. स्वस्त आणि मस्त फक्त 10 रुपये. अच्छा. AJM क्लॉथ शॉप ह्या पण आपल्या मित्राचाच असा. इकडे बाबा काझी. ह्या कशासाठी ठेवलेला? गेम आहे हा. काय करायचं? हां पण ते कुठून मारायचं? अच्छा असं मारायचं. ओके ओके. तुझं नाव काय? अरमान. अच्छा. आणि हे ड्रेस अंतरा काय घेतो तू? अंतरा आपल्या बंड्या काकाची मुलगी. अगं तू घेऊन यायचं ना बंड्या काकांना. मग आता दिवाळी जवळ येईल म्हटल्यावर कंदील आणून हे होते ना. तुझ्याकडे काय काय? तुझं नाव काय? हां जुवेन. अच्छा. हे तुझ्याकडे काय आहे? ओके ओके ओके. ह्या जरा थोडा एक चांगला दुकान वाटला माका मस्त. इकडे कस्टर्ड ठेवलेला. त्यानंतर इकडे याला काय बोलतात? साकरोली. अच्छा. हे तुमच्या घरी बनवलेलं आहे? तुम्ही कुठचे? इकडेच आहेत ना आपल्या मसुऱ्यामधले? ओके ओके. ऑल द बेस्ट. या साईडला आपले लेडीजचं सगळं ह्या सेक्शन आहे. त्याच्यामुळे आपल्या ह्याच्यातला काय समजायचं नाही. पण तुम्ही बघू शकता काय काय आता. इकडे एक मोठा दुकान लागलेला. बघूया आपण काय काय दुकानात ठेवलेला आता. ह्या काय तुम्ही करतास रे? पाणीपुरी. अच्छा. या पार्टनरशिपमध्ये आहे तुमचं दुकान सगळ्यांचा? मग हा टेबल फक्त एकत्र लागलेला. बाकी सगळे मालक वेगवेगळे आहेत. तू काय आणलं? हे थंड आणलं. किती रुपयान देतलं? 10 रुपयान का 15 रुपयान? 2 प्रकारचे वेगवेगळे कोल्ड्रिंक घेऊन इलो. तुझं नाव काय? शार्दुल बागवे. अच्छा. त्यानंतर हे नारळ आणलं. नारळ कसे आहोत? 25 रुपयाला एक. अच्छा. आणि ही भाजी, ही हिरवी भाजी तुमच्याकडेच केलेली आहे ना? गावठी प्रोडक्ट आहेत ना? गावठी प्रोडक्टला जास्त प्राधान्य आपल्या कोकणात. आणि ह्या पहिल्यांदाच बघितलंय मी. या गावठी चं साहित्य घेऊन इलो म्हणजे भाजीपालो घेऊन इलो आहे. ओके. ही दुसरी पण भाजी आहे. ही कुठची भाजी आहे? लाल भाजी. ही पण 20 रुपया. ओके ओके ओके. थँक्यू. इकडे पाणीपुरीचं दुकान असा. आणि ह्या काय? ह्यो प्रोडक्ट कसलो अरे? ह्याचं नाव काय? ब्रेड रोल. आणि तो वडापाव आहे तिकडे. वडापाव घराकडनं आणलाच बनवून? अच्छा. आपल्याच बाजारातलो असा वाडकर. दोन्ही वाडकर भाऊ असत. आणि तुझं नाव काय होतं? बागवे. आपलं इंस्टाग्राम फॉलोवर असा. मसुऱ्यातलंच ना तुझं घर? अच्छा. चल ऑल द बेस्ट. इकडे मेहंदीचे कोण सुद्धा आणले नाही आहेत. जगू दादा इले आहेत आपले. इकडचेच आहेत मसुऱ्यामधलेच आपले नागरिक. आणि प्रत्येक कार्यक्रमात हजेरी ही लागताच यांची. हा मग काय नाही. मग तुमका येऊ कसं या यूट्यूब? हो हो हो. तर हे आपले मेहंदीचे कोण असत जे बांदिवड्यातनं घेऊन येलो. तुझं नाव काय? पियुष. अच्छा. तुझं नाव? उमेश. तुझा? विराज. रणवीर कपूर. आणि मेहंदीचे कोण 20 रुपये आहेत फक्त. अच्छा. हो फर्स्ट टाइम भरलो का बाजार तुमचं? बाजार सेकंड टाइम. ह्याच्या अगोदर कधी होतो?
गेल्या वर्षी म्हणजे वर्षातनं फक्त एकदा भरता. अच्छा. या साईडला आपल्या गावठी तांदूळ पण मिळतात बघू. हे कसले तांदूळ तुका काय माहिती? हा अच्छा उकडे तांदूळ. हे किती रुपये पॅकेट? किती किलो आहेत काय पायली? शेरवर हे किती? 60 रुपये शेर असा ह्यो एक शेर. आणि उकडे तांदूळ आहेत आपल्याकडे. अच्छा 4 शेर म्हणजे एक पायली ना, बरोबर ना? ओके ओके. तुझं नाव काय म्हटलं? अच्छा तर तू ह्या एवढा सगळा घेऊन येलस? बांदिवड्यातले ना तुम्ही? अच्छा मसुरे. हा धोंडाच करतात. ह्याची किती रुपये किंमत? 20 रुपये. ओके. हे आमचं 86. अच्छा हे तुमच्याकडेच केलेलं आहे काय? अच्छा प्युअर गावठी. तर तुम्ही या घाण्याक लावतास की मशनीक लावतास? ओके ओके ओके. पण काढी होतेला काय म्हणतास गणेश भाई? अंगणे हो कोंद्रे येऊ टाक. कोंद्रे येऊ कोंद्रे येऊ तर फुकट मिळतला माका. काय नाही फुकट बिकट काय नाही. मग हे आमच्या ओमूचं दुकान असा. ह्यो माझो भाचो हा आणि ही माझी सक्की बहीण मोठी अमृता. तर ह्या माझ्या भाच्याचा दुकान असा. भाच्याच्या दुकानात दिल्यावर माका फुकट गावतला. हा ओमू किती रुपये? ओमून 2 दिवसापूर्वी पराक्रम करून घेतला ना. इकडे माझी सिग्नेचर घे नंतर. हा नाही त्याच्यात हा मस्त एक नंबर. आणि या स्वतः अमृतान केलेला असं ताक. घराकडे वेगवेगळा काय काय करत असतात. त्याची गुरा पण असत. त्याच्यामुळे तर सगळा ते का शक्य होता. या कोंबडी सुद्धा असत, त्याची गुरा सुद्धा असत, काजूची बाग असा भरपूर काय काय काय. तिकडे आपला परी असा. ओमू किती रुपये ताक? फक्त 10 रुपये. माका कमी मिळतले ना, करतले ना काय नाही. चला कसा वाटला ताक? मस्त ना. तर ह्यो बाजार कशासाठी भरता? वर्षात ना एकदा ह्यो बाजार भरता. कशासाठी भरता? ओके. म्हणजे मी आता बाजार जेवढे केलंय ना, आपली कोकणातील आठवडी बाजारची सिरीज चालू आहे ना, त्यामध्ये बरेच बाजार केले मी. त्यामध्ये कसं आहे की ज्या ठिकाणी एखाद्या मालाचं सप्लाय कमी असताना आणि डिमांड जास्त असतं तिकडे रेट जास्त असतात. आणि ज्या ठिकाणी ज्याचं उत्पन्न जास्त होतं ना आणि डिमांड कमी असतात त्या ठिकाणी कमी असतं रेट त्याचं. तर ह्या मुलांका माहिती मिळण्यासाठी हो उपक्रम केलेलो आहे शाळेतल्या शिक्षकांनी. चांगला उपक्रम असा माझ्या मते तर प्रत्येक शाळेमध्ये झाला ना तर मुलांका थोडासा नॉलेज वाढत त्यांचा आणि थोडीशी व्यावहारिकदृष्ट्या त्यांना थोडासा प्रगत होतील मुला. या मत असं. तुका काय वाटतं? मुलांकडे सगळं समजतं. सगळं बाजार कसं करायचं, खरेदी कसं करायचं, हे म्हणजे मुलांकडे नॉलेज येतं. बरोबर बरोबर. तर चांगलं उपक्रम केलेलं आहे शाळेतल्या लोकांना. मस्तच होईल. हां सगळ्या माझा तर एवढाच मत आहे की सगळ्या शाळेत ना निदान किमान वर्षातनं एकदा तरी ह्या करू भया. मुलांसाठी चांगला असत. या तुम्ही आराध्य लस्सी खूप ठिकाणी बघितलं असतं दुकानांमध्ये. तर ही जी आराध्य लस्सी आहे ना जी फेमस असा सगळीकडे, तर ही ॲक्च्युली आपल्या एरियामध्येच होता. ही बघा पत्ता मसुरे डांगमोडे तालुका मालवण. तर ही आपल्याकडचीच लस्सी असा एवढं लक्षात ठेवा तुम्ही. ही सगळीकडे फेमस असा लस्सी आणि टेस्ट मस्त असता. इकडचेच असतं ते बघा ओनर त्याचे. किती रुपये आई? 20ला मराठीत काय बोलतात? हा 20. हां 20. जेवढी इंग्रजीची गरज असा तेवढी मराठीची सुद्धा गरज असा. काय मिळतं तुमच्याकडे अजून? मग ते कशाला नाही आणलं तू? संपलंय. ऑल द बेस्ट. तर हे सुद्धा आपले उकडे तांदूळच असत. कणी असा ही पेजीसाठी बेस्ट सगळ्यात. या ठिकाणी भजी सुद्धा ठेवलेली असं बटाटा भजी आणि पॉपकॉर्न पण असत. किती रुपये पॉपकॉर्न? अच्छा. आणि भजी हे 60 रुपये. अच्छा.
हे काकडे सुद्धा असं जे दोंडास करूक वापरतात, मोठे काकडे. त्यानंतर इकडे वेगवेगळ्या प्रकारचा लोणचा असा जा ह्यांच्याकडेच बनवलं जातं स्वतः. तुझं नाव काय? तनिष. अच्छा, तू कुठचं? चांदेरचो. नमिता फळ प्रक्रिया उद्योग चांदेर मसुरे. चांदेर म्हणजे तो गाव असा जो आपण मागच्या वेळी व्हिडिओ केलेला चांदेरचा धबधबो, तो चांदेर गाव असा. आणि वेगवेगळ्या प्रकारची लोणची असत. ह्या किती रुपये? आल्याचा 125. लिंबाचा असा किती प्रकारची लोणची असत? 4 प्रकारची. ओके. आवळा. अजून काय म्हणता तुमच्याकडे? आणि मिरची चालू आहे. ओके ओके. मगाशी जिथून स्टार्ट केलं ना तिथून इथपर्यंत येलो आपण. आणि इथून आता दुसरी साईड आहे, म्हणजे एक साईड पूर्ण झाली आणि दुसरी साईड अजून आपल्या कव्हर करूची आहे. हे दिवाळीसाठी ठेवलं काय? तुझं नाव काय? तेजस परब. तेजांशू संजय परब. अच्छा, हे किती रुपये वाटवा? यो 10 रुपये वाटवा. ही एक आयडिया त्यांनी मस्त केलं ना. आता उद्या तर दिवाळी आपली पहिली अंघोळा, मग ही घेऊ शकता कोणतरी जी आपल्या घराकडेच मिळतात. आजूबाजूच्या कुठच्या तरी वेलीवर असतात, जी 5 काढून आणल्यानं आणि 10 रुपयाक विकता. म्हणजे ह्यो पण एक बिझनेसचोच भाग झालो हा. ह्यो जो मुलगो आहे ना, ह्यानी चांगलं ह्या काम केलं ना असं माका वाटतं. त्यानंतर ही 20 रुपये कापा असत, नारळाची कापा. हे तांदूळ असत, घावण्याचे तांदूळ 40 रुपये. हे किती किलो आहेत रे? 1 किलो. अच्छा, 1 किलो तांदूळ असत घावण्याचे, जे 40 रुपये असत. इकडे लाडूसुद्धा असत, 25 रुपये पॅकेट. चुरमुऱ्याचे लाडू. इकडे लिंबू सरबतसुद्धा असा, जा उन्हात फिरणाऱ्यांसाठी एक नंबर उपयुक्त असा. आणि ही लिंबाची दिसतात ना, लिंबाची साला, त्याच्यावरनं समजतात की लिंबू सरबत खूप खपलेली असत. त्याच्यानंतर हे चिप्स असत. हे काय आपले नाहीत प्रोडक्ट, म्हणजे बाहेरसूनच आणलेले होते विकत. ही केळी आपली आहेत गावठी. हे किती रुपये असत बघूया? 60 रुपये डझन. ओके. तुझं नाव काय? श्रावणी. अंतराच्या वर्गातला तू? अंतरापेक्षा मोठा? नानस. अंतराच मोठा मग. आणि ह्याच्याकडे लिंबू सरबत आहे. किती रुपये? 20 रुपये ग्लास. ओके ओके ओके. कसा लिंबू सरबत? मस्त, एक नंबर. हे प्रोडक्ट जे आहेत ना ते चांगले असतात, कारण मी यूज केलं आहे बऱ्याच वेळा. ह्यांचा वाससुद्धा चांगला असतो. आणि हे जे अत्तर वगैरे आहेत ना, हे चांगले प्रोडक्ट असतात. आणि हा आपला मेड इन इंडिया प्रोडक्ट आहे सगळा, सनातनवाल्यांचा. ओके. हे साबण असत, आपण जे मोती साबण लावतो ना त्याच्याऐवजी हे साबणसुद्धा आपण लावू शकतो दिवाळीमध्ये. जे सात्विक असतात. पवित्र स्नान, पंचगव्ययुक्त साबण. श्री समर्थ स्टॉल, सोहम मनीष चव्हाण. इकडे हो ओरिजिनल गावठी दुकान दिसता माका, कारण ही तिरफळा असत. हां, 20 रुपये. अच्छा. त्यानंतर ही पण कारेटी असत. ही किती रुपये? एक वाटो. अच्छा. आणि ह्या उठणा पण ही विकत आणलात तुम्ही की तुम्ही तयार केलात? विकतच आणली आहेत. अच्छा. उठण्याची पाकिटं. उद्याच पहिली आंघोळ. उद्या जा ना पहिली आंघोळ. उद्याच पहिली आंघोळ. परवा काय? अच्छा, सोमवारी. आज शनिवार असा आणि सोमवारी असा पहिली आंघोळ. तेव्हा हे दोन्ही वस्तू आपल्याला लागतलेच आहेत. आणि ही तिरफळासुद्धा असत, जी माशामध्ये मच्छी कढीसाठी वापरतात. हाय पण एक डीमार्ट असा, एसवी डीमार्ट. नावा पण एक नंबर इंटरेस्टिंग दिलेली आहे देखील. हे काय आहे? पाण्यावरती चालणारे आहेत? चालणारे आहेत की पेटणारे आहेत? तुझं नाव काय? सार्थक. अच्छा, सार्थक ना. हो पाण्यावर चालणारे पंते घेऊन येलो असा. एक मागा दाखव ना ह्याच्यामध्ये. ह्या पाणी ह्याच्यात ओतून दाखव. पेटता काय? आई शपथ, खतरनाक आहे काय तर. पण या पेटता कसा काय माहिती, खाली काहीतरी त्याला कनेक्शन केलेलं असतं. पण ह्या पाणी आहे ना
साधा पाणी या यामध्ये आता दिसत नाही तुमका बघा पेटताना. ह्याच पाणी ह्याच्यात ओतला की ते पेटतं बल्ब. एक नंबर. असले प्रोडक्ट काहीतरी आणू गए खतरनाक. पडलं तर मला 20 रुपये देणार ना. एंट्री फी जमा करू गई पहिली. सगळे पडायला पाहिजे ना. एक मिनिट. एक राहुला जरा 50 पैशाचा एक ग्लास राहुला तुमचा, नाहीतर तुमका गावना असते 20. मॅडम खेळतात. सगळे पडा 20 रुपये. त्यांनी आयडिया बरोबर केला ना. त्यांनी आयडिया बरोबर केला. लांब लांब लावल्या ना ग्लासा. लांब लांब हा पडायचे नाही. ए 10 रुपयाला तुम्ही 20 रुपये आधी पैसे घेतो. हा बरोबर. बॉल दे. रवली रे. दोन ग्लासा रवली. 2 ग्लासा रवली. रवला रे. या ग्लास रवता रे. शेवटचा या ग्लास रवता. तो बिचारो प्रॉफिट मध्ये फुल प्रॉफिट मध्ये. हो. हे बरोबर. एक नंबर काम केलास. एको पडाक नाही तू खेळत. 10 रुपये एकच चेंडू फक्त मारायचो आणि काय मग पडली. उभं 100 नाही 20 रुपये. हे किती रुपयानं लावलं नारळ? हा अच्छा 20 रुपयानं लावलं काय? हिने काय आणलं ना बघा. सोलकडी असा उचललं इथं पडा बिडात उचललं नाही. हेच ठेवते. सोलकडी असा मस्त काम केलं नाही हिने. बहुतेक भरून आणलेलं आणि त्यातली संपली आहे सगळी. संकेत सचिन गोलतकर इयत्ता 6वी. इकडे आपला राजू दादाचं दुकान असा म्हणजे राजू दादाच्या मुलाचं दुकान. तर ह्यो 15 रुपया का फक्त की 51? 15 रुपये असा. आपल्या ओढ्याच्या पटचा असा या प्रोडक्शन सगळा. आणि इकडे वेदांत असा. वेदांतचं दुकान असा. तू काढून आणलं स्वतः का पप्पानी आणलं नाही सगळा? तुझं नाव सांग पूर्ण. अरे वा एक नंबर. ह्यो पहिलोच मुलगा असतो ज्याने पूर्ण नाव आणि इयत्ता सांगल्यान. बाकीच्या सगळ्यांनी फक्त नावा सांगले नाही बघा शॉर्टकट मध्ये. तर पपई घेऊन इलो आहे सगळे. फक्त पपई आणलेलं काय आणलेलं? फक्त पपई. अच्छा. घराकडे झाडं लावलं शेती केलं की कसं का? गावठी पपई. अच्छा. 100% नाही पिकला तर मागे घेऊ. अमृता घेता वाटतं. काय घेता काय माहिती. ओके चल अमृताने घेतल्याने एक पपई माहिती काय? अरे आज मालक वेगळे. एक नंबर. बघा विद्यार्थीच विद्यार्थ्याकडनं घेतात. ह्याच वया फक्त विद्यार्थीच विद्यार्थ्याकडनं विकत घेतात. अशीच ठेवू गई या बॉन्डिंग. टाटा. चल बेस्ट ऑफ लक. थँक्यू.
माका एक ना चांगलं वाटलं इकडचं कॉन्सेप्ट. कशाक चांगलं वाटलं माहिती आहे, इकडे भेल कॉर्नर आणि मनस्वी पेडणेकर तर हे जे आणले नाहीत ना हिने कूपन बनवून, हे कशासाठी आणले नसतील तुम्ही कमेंट करून सांगा बघूया. छोटीशी तिने एक आयडिया लढवल्या ना, ही जी कूपन रंगवून आणल्या नाहीत ना तिने, ही बुकमध्ये ठेवायची. म्हणजे आपण जितक्या वाचून झालेला असताना बुक, समजा अर्धा बुक वाचून झालेला तर त्यामध्ये ह्या अर्धवट घालून ठेवायचा, एवढासा थोडासा बाहेर काढून, म्हणजे लक्षात येतं तिकडनं की हा बुक किती वाचलेला आता. काय कल्पना बघा, म्हणजे ही मुलांची खरोखर नेमकं मानूचा लागत. एवढी सुंदर सुंदर आयडिया एक एक मिळतात ती. मी जर या बाजारात दिलं नसतं तर मला ह्या समाजला पण नसता. आणि भेलसुद्धा आणल्या नाही ह्या आपल्या ताईन. किती रुपयाला भेल विकतेस? तुझं नाव काय? मनस्वी. अच्छा, म्हणजे पेडणेकर. ओके ओके ओके. पत्रकारांची मुलगी तू? ओके ओके. आपल्या मसुऱ्यामधलेच पत्रकार असत. झुंजार पेडणेकर यांची मुलगी आहे मनस्वी पेडणेकर. ऑल द बेस्ट. अरे ह्यो आपलंच दुकानदार असा वाडकर, आपल्या विरणीवरचा दुकानदार असा. हे कोणाकडून आणलं? हर्षल काकाकडून. बनवलंस तू? काय सांगतो? आणि हे तूच बनवलंस की मम्मीने बनवलं? किती रुपये हे? हे 10 रुपये आणि हे 20 रुपये आणि 10 रुपये असे आणले नाहीत वेगवेगळे प्रोडक्ट. आपलंच असं वाडकर, आपल्या बाजारपेठेतलंच, विरणीच्या बाजारपेठेतलं. आणि ह्या त्याचा दुकान असा समर्थ मार्ट. डी मार्ट, ए मार्ट, समर्थ मार्ट. इकडे मार्ट भरपूर आहेत. एवढाच राहिला फक्त की ते तुम्ही घेतलेला? घेतले आम्ही. ओके आणि ओके. तुम्हाला जर अजून पाहिजे असतील तर आमच्या गोडाऊनमध्ये राजू सावंत यांच्या घरी पोहे उपलब्ध आहेत. तुम्ही तिकडे घेऊ शकता. आणि लाडू पाहिजे असेल कमी किमतीमध्ये. तिकडे घारे हे मॅडम आहेत, त्यांच्याकडे लाडूची. ओके. होलसेल. चला अजून पुढे बघूया. आता 1, 2, 3 दुकानं, एकच दुकान, 2 दुकानं रवली आहेत. त्याचे दोन्ही गावठी आहेत असत. त्रिवेणी रमेश परब स्टोर. अच्छा, हे किती रुपये आहे? 20 रुपये आहे. वाली असं ते. आणि ही दोडकी असत. ही पण किती रुपये आहे? पूर्ण 30 रुपये की हे 30 रुपये आणि हे 30 रुपये? सगळे 30 रुपयाचे आहेत. अच्छा, तू कुठची? तुझं नाव काय? कुठची आहेस तू? चांदेर. कांदळगाव की चांदेर? कांदळगाव. अच्छा, म्हणजे एवढ्या लांब ना तू इथं? अच्छा ओके. कांदळगाव आपल्यापासून जवळजवळ 15 किलोमीटर असतला. एवढ्या लांब शाळेत दिला आहे इंग्लिश मिडियमला. यासाठी पण खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीस. हे ऑर्डर कॅन्सल करू शकत नाही परत. ऑर्डर कॅन्सल होत नाही एकदा दिलेली. इकडे अंडा पाव बनवतात. तुझं नाव काय? हां, काय बोलता? गोरक्ष. अच्छा, गोरक्ष स्टॉल. ओके ओके ओके. आणि अंडा पावचा यांनी दुकान घेऊन इलो असा. हे काय घराकडे प्रॅक्टिस करून दिलेलास की काय रात्री करून? हो. ओके ओके ओके. म्हणजे दरवर्षी हो कितवीत आता? ओके ओके. ह्यामध्ये काय नंबर काढतात की कसं असतं ह्याच्यामध्ये? फक्त एक दिवस? ओके ओके ओके. हो बरोबर. आणि कोणती गोष्ट लिटरवर असता किंवा किलोवर असता किंवा अशी नगावर असता, ह्या सगळ्या त्यांना समजता. त्यामुळे हां बरोबर. पण ह्यो उपक्रम चांगलो हा. तुमका काय वाटतं? तुम्ही कुठचे? इकडचे मसुऱ्यातले? ओके ओके ओके. तर मित्रांनो, खरोखरच चांगलो उपक्रम हा जो भरतगड इंग्लिश मिडियम स्कूलने केला ना मुलांसाठी. जवळजवळ मला तासभर झालो हा. आणि अजूनही इकडे म्हणजे मुलं ही जी आहेत ना ही विकतात काय नाही काय. आणि तेवढा त्यांचा खरेदीसुद्धा होता. काही म्हणजे जी दुकानं होती ना त्यामधलं माल संपलो. जसं की ओमूचा ताक सगळा संपला. ताक ह्यो उन्हाळ्यामधलं एक प्रोडक्ट असा जो सगळ्यांकाच होयो असता. होयो असं वाटतं असो. त्यानंतर ती कारेती आणलेली आणि ती मग अशी जी अभ्यंग स्नानाच्या वेळी फोडतात सकाळची, अशी काय प्रोडक्ट आहेत ना जे ट्रेंडिंग व्हर्जनमध्ये म्हणजे ट्रेंडिंग असतानाच
जर तुम्ही ते विकलात ना तर ते लगेच जाऊ शकतात अशा टाईपचे. ह्या मुलांका ज्ञान समजा गोया, मुलांका कधी काय विकू गोया किंवा कुठच्या एरियामध्ये काय विकू गोया ह्या मुलांका समजासाठी ह्यो एक उपक्रम ना खूप चांगलो असा. सो इथपर्यंत आपलो बाजार असा. आता बाजार आपलो कंप्लीट झालो हा. ह्यो करून छोटोसो बाजार असा, पण ह्यो नक्कीच व्हिडिओ बघण्यासारखं म्हणजे हेल्पफुल व्हिडिओ असा. इन्फॉर्मेटिव्ह आणि हेल्पफुल व्हिडिओ ह्यो सगळ्यांसाठी असा. आपण इकडे बघूया एकदा प्रॅक्टिकल बघूया की काय नक्की उभ्या राहतात. ह्यो गेम काय आहे तो बघा. त्या मुलांबरोबर टाकल्यान फर्स्ट टर्ममध्येच त्यांनी टाकल्यान ना तो असो उभो राहो गयो आतमध्ये. ह्यो गेम असा. आणि ह्यो किती वेळा टाकूक मिळता? 5 रुपये दिल्यानंतर एकदा. अच्छा, तू काय खेळायचा? खेळ मरे. परत एकदा टाक बघूया. आणि 5 रुपये दिल्यानंतर तो हे असं जर उभं राहिलं तर किती रुपये मिळतात? तू 10 रुपये देतलास आमका. तुम्ही खेळतास, तुम्ही नाही खेळतास, मग पैसे नाही आहेत. मी देऊ पैसे? तू खेळतलस खेळ, मी देते पैसे. याचे पैसे मी देते ना तुका. दिल्यान? अरे दिल्यान तिने पैसे. नाही रे, नाही याचा पण नाही पडला. ठीक आहे चल, तुझे देते मी पैसे देते तुझे. उभ्याच पडा गोया, उभ्या. ह्यो एक गेम भारी आणले नाही. अंजा पूर्ण टीमच घेऊन येला आपली खरेदी करू. आणि हे मेंदळे मॅडम आहेत, डॉक्टर, मसुरेचे डॉक्टर. ते बघूया जरा कशी आली. मित्रांनो, असे जे आयडिया असतात ना, जे शाळेतले बाजार वगैरे भरवतात, जे मुलांका थोडासा नॉलेज देण्यासाठी हेल्प होता ह्या अशा उपक्रमांची, तर तुमका कोणाकोणाक वाटतं की तुमच्या जवळच्या शाळेतसुद्धा हे उपक्रम होऊ होय, नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि कोणाकोणाक ह्यो बाजार आवडलो तो सुद्धा त्यांनी लाईक करा आणि शेअरसुद्धा करा तेवढंच, की जेणेकरून प्रत्येक गावागावात, सिंधुदुर्गात म्हणा, पूर्ण महाराष्ट्रात म्हणा, यांचा जो उपक्रम आहे तो पोचान देत. त्यासाठी तुम्ही ह्यो व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय.